दसऱ्याच्या सर्व ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा। विश्वास आणि शुद्धतेचा सुवर्ण संगम श्री बेलवलकर ज्वेलर्स। सोने चांदीचे, हिऱ्या मोत्यांचे दागिने, 916 होलमार्क दागिने, बांगड्या, हार, मंगळसूत्र, नवग्रहाचे खडे, चांदीचे फॅन्सी रेडीमेड दागिने, आवडीप्रमाणे इतर दागिने तयार करून मिळते। प्रोप्रायटर दीपक बेलवलकर। 7385 23 28 92। कल्प कॉर्नर, कांबळे गल्ली, बाजारपेठ, कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। 023 67 23 28 92। मोबाईल नंबर 9422 43 45 01। ग्राहकांशी 35 वर्षांचं अतूट बंधन। श्री बेलवलकर ज्वेलर्स। आज दसरा आहे, 3.5 मुहूर्तापैकी आज दसरा आहे। तर बेलवलकर ज्वेलर्सतर्फे सगळ्या आम्हा ग्राहकांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा।